भंते विमल रॅमसे, हंती खेमा सिस्टर आणि भंतेंचं आपल्याला देशना ऐकायची आहे आणि त्यांचे धम्म देशना जे काही देतील ते भंते इंग्लिश मधून देतील, त्याचं ट्रान्सलेट मराठीमध्ये आपल्याला समजावं म्हणून, कारण भंतेजी काय बोलले हे पण आपल्याला कळायला पाहिजे ना। आणि हे नेमकं कळण्यासाठी, हे उमजण्यासाठी साध्या सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये भाषामध्ये सांगण्यासाठी डॉक्टर भिक्खू आनंद ज्यांच्या मार्फत मी मलेशियाला गेलो, तिथे मलेशियामध्ये 10 दिवस राहू शकलो आणि त्यांच्यामुळे हे भिक्खू संघ त्या ठिकाणी उपस्थित झाला, असे डॉक्टर भिक्खू आनंद यांना मी सूचना करतो। उपासकांच्या वतीने विनंती आहे की त्या ठिकाणी आलेल्या आदरणीय भिक्खू संघाचं परिचय आणि त्यांची धम्मदेशना मराठीमध्ये आमच्या उपासिकांना या ठिकाणी साध्या भाषेमध्ये आपण समजून सांगावे, असे भिक्खू डॉक्टर आनंद यांना उपासकांच्या वतीने मी विनंती करतो। म्हणा साधू साधू साधू। 18व्या धम्म परिषदेचे उद्घाटन झालेलं आहे, भंतेने जाहीर केलेलं आहे। अमेरिकेचे अतिशय सिनियर मोस्ट भिक्खू त्यांनी उद्घाटन केलेलं आहे। त्याचप्रमाणे खंती खेमा अमेरिकेच्याच आहेत, भिक्खू आपले भंते धम्मदवेसी श्रीलंकेला असतात, पण ते मूळचे गुजरातचे आहेत, पण ते आता आपल्याकडे राहत नाही, ते परदेशातच असतात आणि पूर्ण आशियाचं सगळं बघतात। तर मी सुरुवातीलाच ह्यांचा परिचय करून देणार आहे, अगदी थोडक्यात, म्हणजे आपला टाईम वाचेल। भगवान बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मंचावरील म्हणजे विचारपीठावरील सगळे भिक्खूगण आणि समोर बसलेले सगळे बौद्ध बंधू भगिनींना जय भीम। मी सर्वात प्रथम अगदी थोडक्यात भंतेंचा परिचय करून देतो। भंते विमल रॅमसी हे अमेरिकेचे आहेत, कॅलिफोर्नियामध्ये त्यांचं सगळं वास्तव्य होतं। नंतर ते बौद्ध धर्माच्या सानिध्यात आलेत आणि चांगल्या भिक्खूच्या सानिध्यात आलेत। त्यांनी धम्माची दीक्षा 1985ला घेतली आणि तेव्हापासून ते बौद्ध भिक्खू आहेत। अर्थातच त्या अगोदर ते अनेक भिक्खूंच्या सहवासात आलेत आणि धम्म कळल्यानंतर, ध्यान कळल्यानंतर ते त्यांच्या वयाच्या अतिशय तारुण्यात भिक्खू झाले आणि अतिशय मान्यवर असे भिक्खू आहेत संपूर्ण जगात, म्हणजे अमेरिका, कॅनडा, रशिया, जर्मनी, अनेक युरोपियन कंट्रीजमध्ये जाऊन धम्म शिकवतात। आपल्या माध्यमातून त्यांना आता बाबासाहेबही माहीत होत आहेत। सिस्टर तर मागच्या वर्षी इथे येऊन गेल्या आहेत आणि सिस्टर अतिशय चांगल्या पद्धतीने बाबासाहेबांवर भाषण देऊ शकतात, प्रवचन देऊ शकतात आणि आपल्या बौद्ध धर्माबद्दल सांगू शकतात। असे भंते रॅमसी, विमल रॅमसी इथे आहेत आणि तुम्ही फार भाग्यवान आहेत एका अर्थाने की अमेरिकेवरून तुमच्यासाठी त्यांनी इथे येणं। मग ते भंते विमल रॅमसी असोत, वेनरेबल सिस्टर वेनरेबल खंती खेमा असोत, भंते धम्मदेवेसी असोत, हे खास तुमच्यासाठी आलेत। म्हणजे इमॅजिन, त्यांचं तिकीटच एकेकाचं 1-1 लाख रुपये यायचं आणि जायचं। ते काही काळजी करू नका, ते तुम्हाला पैसे मागणार नाहीत। अरे बापरे, मला एकदम त्यांच्याकडे काहीतरी बघितलं, अरे बापरे, असं मनी ऑलराईट, तुम्ही धसका घेऊ नका, त्यांच्याच पैशाने येतात, त्यांच्याच पैशाने जातात। ते तुमच्यावर खूप प्रेम करतात, बुद्धावर प्रेम करतात आणि बाबासाहेबांवर प्रेम करतात आणि बाबासाहेबांच्या सगळ्याच लोकांवर प्रेम करतात आणि म्हणून ते आज इथे आहेत। असे विमल रॅमसी भंतेबद्दल तुम्ही त्यांच्याकडे पाहतच आहेत, अजून 5 मिनिटं पाहत राहा मी बोलेपर्यंत आणि तुम्ही पाहिल्यानंतर ते जसे आहेत ते तसेच तुमच्या समोर येतील, तुमच्या मनात येतील। अतिशय विद्वान, अतिशय चांगले, अतिशय धम्माचारी आणि विमल रॅमसी या नावातच विमल म्हणजे शुद्धता, हे तुम्हाला माहीत आहे, मी बोलण्याची गरज नाही। असे हे भिक्खू विमल रॅमसी भंते संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहेत आणि जसं मी पूर्वी म्हटलं, संपूर्ण जगात धम्म शिकवतात, ध्यान शिकवतात। हे त्यांचा थोडक्यात परिचय झाला। आता मी जास्त वेळ न घेता, कारण त्यांनाही बोलायचं आहे, यांना बोलायचं आहे, भंतेंना यू स्पीक भंते? No? Okay. All right. So, अशा पद्धतीने थोडक्यात मी भंतेंचा परिचय दिला आणि ह्यांनी तिथे एक भिक्खूंचं शिकवणं, म्हणजे भिक्खूंना जिथे शिकवलं जातं त्याला आपण मॉनेस्ट्री म्हणतो इंग्लिशमध्ये आणि मराठीत
आपण भिक्खू ट्रेनिंग सेंटर किंवा भिक्खूंचं प्रशिक्षणाचं केंद्र असं अमेरिकेत त्यांनी काढलं, त्याचे ते मुख्य आहे. आणि सिस्टरने देखील तिथे धम्मदीक्षा घेतली. त्यांची धम्मदीक्षा तर अर्थात थायलंडची आहे, पण सिस्टरने त्यांच्याकडे धम्मदीक्षा घेतली आहे. बनतेंच्याबद्दल मी नंतर बोलतो, ह्यांच्याबद्दल मी आता इथेच थांबतो आणि मग त्यांच्या प्रवचनातून तुम्हाला त्यांचा परिचय होईल. नाव अबाउट सिस्टर खेमा. सिस्टर खेमाकडे पाहिल्यावर तुम्हाला असं वाटत नाही की त्या हसत राहतात, त्या हसतही राहतात आणि शासन त्यांचं पूर्ण नाव आहे. त्यांचं काय फक्त शांती दीपिका असंच म्हटलं बनतेंनी, मी त्यांना सांगितलं नव्हतं पूर्ण नाव. आता त्या म्हणतात की माझं पूर्ण नाव सांगा, तर तुमचं पूर्ण नाव काय? शासन दीपिका. या शासन दीपिका खंती म्हणजे शांती, खेमा म्हणजे क्षमा. हा ठीक आहे, असं त्यांचं नाव. ते त्यांना सांगत आहेत की त्यांच्या नावाचा अर्थ मी तुम्हाला सांगतो, त्यांना बोलू द्या. हा दीपिका म्हणजे माहित आहे तुम्हाला, दीपक माहित आहे, ह्या दीपिका. हा प्रकाश देणार आहे, लाईट. ठीक आहे, आणि लाईट साधा नाही आपला बल्बचा नाही, धम्माचा लाईट, दीपक ऑफ द धम्मा. सो लाईट ऑफ द धम्मा शी इज गिव्हिंग यू, राईट. अशा पद्धतीने शांती खेमा आपल्याला जेव्हा बोलतील तेव्हा तुम्ही फार खुश व्हाल, कारण त्या हसवत खेळवत शिकवतात धम्म. तुम्ही खेळू नका, हसा फक्त, म्हणजे तिथे पाय हलवायला लागाल. म्हणजे आपल्याकडे काय होते, खेळण्याचा अर्थ वेगळाच घेतात लोक. अर्थात तसं काही तुम्ही करणार नाही. पण तुम्ही जेवण केलं ना, जेवण केलं का? हा मग ठीक आहे. ज्यांना ज्यांना भूक लागली नसेल ते काही करू नका, आणि ज्यांना लागली असेल ते ऐका, म्हणजे धम्म ऐका. तर अशा पद्धतीने शांती खेमानंतर बनते धम्मगवेसी हे गुजरातचे आहेत प्रॉपर. ते मोठे ऑफिसर होते बँकेत, तिथल्या सिटी बँकमध्ये. मग ते धम्माच्या सहवासात आले. त्यांनी ग्लोबल रिट्रीट केल्यात, म्हणजे शिबिरं केली, विपස්සना केली, आणि तिथून मग धम्म त्यांच्या आवडीचा झाला आणि श्रीलंकेत गेले. सिस्टरच्या बनतेच्या सहवासात आलेत, सिस्टरच्या सहवासात आलेत. तिथे 10 वर्षापासून तिथे आहेत. ते आपल्या भारतीयासारखे दिसत नाहीत, ते अमेरिकनच दिसतात, पण ते भारताचेच आहेत पूर्वीचे. आणि आता आपण त्यांना इकडेच ठेवू जमलं तर, म्हणजे भारतीय प्लस अमेरिकन प्लस श्रीलंकन असे 3-4 अहोदे त्यांच्याकडे राहतील. खरं म्हणजे बनतेंनी त्यांना चांगला हुद्दा दिलेला आहे. म्हणजे आशियाच्या ज्या कंट्रीज आहेत, आशियामधल्या आपल्या त्या सगळ्या कंट्रीजचे ते मुख्य आहेत आणि त्यांना तो सन्मान दिलेला आहे. म्हणजे आपल्याला त्यांच्या माध्यमातून असं जावं लागेल प्रत्येक वेळेला. त्यांना बोलवायचं असेल तर त्यांना सांगावं लागेल, विनंती करावं लागेल. बनतेंना बोलवायचं असेल तर बनते गवेसींना विनंती करावं लागेल. ते सगळं टाइम टेबल पाहून मग आपल्याला सांगतात. जसं मी त्यांना विनंती केली की बनते कोणकोणत्या तारखेला आहेत, आपल्याकडे येऊ शकतात, सिस्टर केव्हा येऊ शकतात, तुम्ही केव्हा येऊ शकतात. त्यांना फार कमी दिवस आहेत इथे. कमी दिवस आहेत म्हणजे पृथ्वीवर नाही, हा म्हणजे भारतात. ते 6 तारखेला ह्यांचेच प्रोग्राम ठरवायला ह्याला चाललेत गुजरातला. अर्थात ते येतील आणि मग श्रीलंकेला जातील किंवा अमेरिकेत वगैरे वगैरे. असे फार मोठे ऑफिसर, पण धम्मात जाणकार, ध्यानात जाणकार. आणि आताही ते धम्म बनते आणि सिस्टरसोबत सगळं जगभर ध्यान शिकवतात, धम्म शिकवतात. अतिशय प्रेमळ आहेत. तुम्ही त्यांच्याकडे चेहऱ्याकडे पाहिल्यावर तुम्हाला दिसेल की खरोखरच ते प्रेमळ आहेत. पण तुम्ही पाहतच नाहीत. मी प्रेमळ नाही, हा, पण माझ्याकडे पाहू नका, तुमचा आवाज माझा येतो म्हणून पाहू नका. तर बनते धम्मगवेशीकडे पाहिल्यावर तुम्हाला वाटेल किती प्रेमळ भिक्खू आहेत. आणि सिस्टरकडे पाहिल्यावर तर ते हसतच आहेत, पण ते थोडा वेळ असतील. You laugh after some time, you will get laugh outside. अशा पद्धतीने मी ह्यांचा थोडक्यात परिचय करून दिला. मला क्षमा करावी, कारण त्यांचा परिचय खूप मोठा आहे, खूप लांबलचक होईल. कारण मी बनतेंना विनंती केली होती की तुम्ही जास्त बोलू नका आजच्या दिवस, कारण त्यांना ऊन सहन होत नाही. थंडी खूप सहन होते, थंडी निघून गेली. पण आता ऊन इथे जे आहे असल्यामुळे आपण त्यांना लवकर फ्री करू. तुम्हालाही ऊन लागत असेल तर तुम्ही सांगत नाही, आता ऊन नाही अर्थात, पण काही काळजी नाही. आणि बनते परिचयाचेच आहेत. तुमच्या प्रत्येकाकडे ते आले असतील ते. आणि बनते धम्मतीस. तर धम्मतीस ऐकल्यावर तर मग तुम्हाला असं वाटेल की गवेसी, सिस्टर, भिक्खू, बापरे, सगळ्यांचा अर्क ते आहे. जेव्हा तुम्ही मराठीत त्यांचं ऐकाल
तर टोटल अर्क ह्या तिघांचे ते सांगतील हा, आणि ते तुम्हाला हसवत ठेवतील, तुम्हाला ते परिचयाचे आहेत. अशा पद्धतीने धम्मतिस्सा बनते थायलंडचे चचवान म्हणून त्यांचं नाव आहे. त्यांचं नाव जरी आपल्याला कस्तुरी वाटत असलं पण ते फार मोठे बनते आहेत हा. आणि इथे तुमच्या कसाब खेळाजवळ, पण ते कसाब खेळापूर्वी होतं, आता भिक्खू खेडा आहे. तर तिथे सगळे भिक्खू खेळत राहतील, धम्मप्रवचन करत राहतील, ध्यान करत राहतील. अतिशय छान बांधलेलं आहे. जसं तिकडे बांधलेलं आहे तसं हेही इकडे बांधतील. शक्यता आहे की ह्यांची इंजिनिअरिंग तिथल्यापेक्षाही जास्त चांगली असेल. आणि तुम्ही दोन्हीकडे जात राहाल, ते इकडे येतील जसे ते आज आले, आपणही तिकडे जात राहू. कारण सगळे बौद्ध सगळीकडे सारखे आहेत, त्यांच्यात भांडणं नसतात. भांडणं कॉमन माणसात असतात, म्हणजे सामान्य माणसात. आणि ह्या लोकांमध्ये भांडणं नसतात. आपणही करणार नाही. आपण खूप शुद्ध बुद्धिस्ट आहोत. बाबासाहेबांमुळे आपण कधीच भांडत नाही, आणि भांडलो तर कोणाला सांगत नाही, फक्त दिसतो. तर ते त्याची काळजी करू नका. मी ह्यांचा परिचय करून दिला. आणि आता मी विनंती करतो, बनते तुमच्या माध्यमातून बनतेला विनंती करतो. बरं. तर बनतेनी सांगितल्याप्रमाणे मी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या प्रवचनाला सुरुवात करावी. म्हणते, वी ऑल मंक्स, द सिनियर, द ज्युनियर, and also the Shamneris and nuns, and also Buddhist people. They're all Buddhist people of this area, and they're very nice Buddhist people. We all request you to give us the Dhamma talk. Okay. Before I begin, I want to thank you for inviting me. म्हणते म्हणतात की मी तुमचा आभारी आहे, आणि मी तुमचे आभार मानतो बोलण्यापूर्वीच. I am a meditation teacher. मी ध्यान शिकवणारा गुरुजी आहे. I teach people how to be happy all the time. मी लोकांना शिकवतो कसं सुखी राहावं. And one of the things I teach them is that they need to learn how to smile all of the time. आणि एक गोष्ट मी जी शिकवतो नेहमी, ती म्हणजे नेहमीच तुम्ही हसत कसं राहाल. The more you smile, the better your mindfulness becomes. जितकं तुम्ही हसाल, जितकं तुम्ही सुखी राहाल, तितकं तुमची जागरूकता वाढेल. Now the Buddha taught that there is a cause of suffering. भगवान बुद्धाने आपल्याला शिकवलेलं आहे की प्रत्येक दुःखाचं कारण आहे. And that is craving. आणि त्याचं कारण म्हणजे लोभ. लोभ असल्यामुळे आपण दुःखी होतो. Sometimes that's misinterpreted and people call it desire, but that's not it. आणि बरेचदा त्या शब्दाचा अर्थ आपल्याला चुकीचा सांगितला जातो, आणि फक्त इच्छा त्याचं कारण आहे असं म्हटलं जातं, पण ते चुकीचं आहे. Now the cause of suffering is the I like it or I don't like it mind. परंतु दुःखाचं कारण काय, तर मला ही गोष्ट आवडत नाही, किंवा ती गोष्ट आवडत नाही, किंवा ती आवडते. Okay, you have 5 aggregates. तुम्हाला 5 स्कंद माहित आहेत. You have a physical body. तुम्हाला शरीर आहे भौतिक. You have feeling. तुम्हाला वेदना आहेत. Feeling is either a pleasant feeling or painful feeling. मग या वेदनेमध्ये 3 प्रकारच्या वेदना आहेत. एक तर सुखद, दुःखद, किंवा दोन्ही नाही असं. Or a neutral feeling. ज्याला दुःखद नाही, सुखद नाही, अशी त्याला न्यूट्रल फिलिंग असं म्हटलं. You have perception. आणि तुम्ही पाहू शकता, Perception is the part of the mind that names the feeling. आणि मग ज्या संवेदना आहेत त्याची जाण ठेवायची असेल तर ते आपल्या जाणीवेच्या माध्यमातून आपण शिकतो. If you have a pleasant feeling, you have I like it. जर तुम्हाला सुखद संवेदना जाणवल्या तर तुम्ही म्हणता की मला ती आवडते. If you have a painful feeling, you have I don't like it. आणि समजा दुःखद संवेदना असतील तर तुम्ही म्हणता की मला ही गोष्ट आवडत नाही. So right after feeling, craving arises. आणि मग ह्या संवेदनाच्या माध्यमातून ज्या प्रकारच्या त्या असतील त्याच्यातून तुम्हाला लोभ निर्माण होतो. How can you recognize craving? आणि मग हा लोभ तुम्ही कसा ओळखणार? Craving always manifests as tension and tightness in your head and in your mind.
आणि मग हे कसं ओळखायचं, लोभ कसा ओळखायचा, तर तुमच्या मनस्थितीवरून तो ओळखता येतो. मग कधी तुमचं मन टेन्शनमध्ये असेल, म्हणजे विवंचनेत असेल, ह्या गोष्टींवरून आपल्याला आपल्या मनाची स्थिती काय ते कळतं. This is a big reason why you get headaches. आणि म्हणूनच हे तुमच्या डोकं जर कधी दुखत असेल तर त्याचं कारण हे आहे, Tightness in your head, in your mind. कारण तुमच्या मनात विवंचना असतात, तुम्हाला ग्रासलेले असते अनेक गोष्टीने. म्हणून Now, your brain has two parts to it. आपल्याला माहित आहे की आपल्या मेंदूचे दोन भाग आहेत. And there's a membrane that goes around your brain called, आणि हे जे मेंदू आहे, ब्रेन म्हणजे मेंदू, हा जो मेंदू आहे त्या मेंदूच्या वर असा एक पापुद्रा आहे, it's called the meninges. त्याला मेनिंजियस इंग्लिशमध्ये असं म्हणतात. It's basically a bag that holds your brains together. आणि ही जी पातळी आहे आपल्या ह्याच्यावरची, ती पातळी तुमच्या मेंदूला सशक्त ठेवते. Now, every time you have a thought, जेव्हा जेव्हा तुमच्यात विचार निर्माण होतात, every time a feeling arises, जेव्हा जेव्हा संवेदना निर्माण होतात, every time there is a sensation, जेव्हा जेव्हा काही अजून संवेदना निर्माण होतात, the brain expands against that meninges, that bag. आणि मग ही जी वरची जी पातळी आहे, म्हणजे याच्या खालची, डोक्याच्या खाली एक पुन्हा पातळी आहे, And that, जेव्हा जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा त्याच्यावर परिणाम होत असतो. and that causes tension and tightness in your head आणि and, मग तुमच्या and in your mind. आणि मग तुमच्या मेंदूत आणि अर्थात मग मनात अशा संवेदना निर्माण होतात की ज्यामुळे तुमचं डोकं दुखेल किंवा डोक्यावर ताण पडेल. So, what I teach is how to let go of that tension and tightness. आणि मग मी जर काही शिकवत असेल तर हीच गोष्ट शिकवतो की तुमच्या मनात जे टेन्शन निर्माण होते किंवा मेंदूत जे टाइटनेस निर्माण होतो तो कसा नष्ट होईल ते मी शिकवतो. When you let go of that tension and tightness, you are letting go of craving. आणि मग हे टेन्शन किंवा ही विवंचना जेव्हा तुमची दूर होते तर मग तुम्ही ते टेन्शन किंवा ते डोकंदुखी तुमची बंद होते. When you let go of craving, your mind becomes very clear and very bright. आणि एवढंच नव्हे तर जो लोभ निर्माण होतो आपल्यात तो देखील निघून जातो आणि मग आपलं मन स्वच्छ आपण पाहू शकतो. Your mind becomes pure. आणि तुमचं मन अतिशय परिशुद्ध होतं. You don't have any distracting thoughts. आणि मग तुमच्या मनात कुठलेही विचार येत नाही. You have a very clear mind. आणि मग तुमचं मन जे आहे ते अतिशय क्लिअर असते, अतिशय शुद्ध असते. That is in the present. आणि मग असं मन प्रेझेंटमध्ये राहते किंवा सद्यस्थितीत राहते, वर्तमानात राहते. Okay. Now, what I teach is called right effort. आणि मी काय शिकवत असेल सुरुवातीला तर प्रयत्न कसे करायचे, चांगले प्रयत्न कसे करायचे, सम्यक व्यायाम ज्याला म्हणतो आपण. This is part of the Eightfold Path. आणि अष्टांग मार्गाचा हा एक भाग आहे. There's 4 parts to right effort. आणि ह्या सम्यक व्यायामाचे 4, ह्या प्रयत्नाचे 4 असे भाग आहेत पुन्हा. The first part of craving, or the first part of this, is recognizing when you have an unwholesome mind. आणि मग पहिला प्रयत्न आपण करायचा असतो तो असा की तुमच्या मनात कोणता विचार येतो आणि कोणता अकुशल विचार येतो तो ओळखणे. What is an unwholesome mind? आणि मग अनहोलसम अकुशल मन काय आहे ते तुम्ही ओळखायला पाहिजे. Any time you take your thoughts and feelings personally, this is me, this is mine, this is who I am. जेव्हा जेव्हा तुम्ही असा विचार करता माझं, मी, माझेपण, त्यावेळेला The next part of right effort is to allow that to be there by itself without getting involved in the thoughts. आणि मग ही जेव्हा प्रक्रिया सुरू होते
तेव्हा तुम्ही कुठलाही प्रयत्न न करता त्या विचारांना जाऊ द्यायचं असतं. And the way you do that is by relaxing that tension and tightness in your head, in your mind. मग आपल्या मनात कुठलेही टेन्शन असू देत, कुठलाही डोक्यावरचा भार असू देत, कुठलेही विचार असू देत, त्यांना जाऊ देणे. Next, what you have to do is bring up something that's very wholesome. आणि मग अकुशलच्या जागी अकुशल दूर करून दुसरं काही तुम्ही करायचं असेल तर कुशल तुमच्या मनात कुशल चित्ताची तुमच्या मनात निर्मिती करावी. And that means smiling. आणि हे जर करायचं असेल तर तुम्ही हसलं पाहिजे. When you have a smiling mind, your mind is very light. आणि जेव्हा तुमचं मन हसतं असते किंवा हसत राहते, तुम्ही सुखी असता, तेव्हा तुम्ही अतिशय तुमचं मन हलकं होऊन जाते. And because you have let go of craving, your mind is very pure and light. आणि अशा गोष्टीमुळे जेव्हा तुमचं मन अतिशय शुद्ध होते, त्यावेळेला तुमचं मन हलकं आणि लोभापासून दूर होते. Then you bring your smiling, light mind back to whatever your object of meditation happens to be. आणि अशा मनाची जेव्हा तुमची अवस्था होते, चांगल्या मनाची, अतिशय कुशल मनाची, तेव्हा मग तुम्ही ध्यान करायला शिकायचं. Now this is called right effort. आणि हे जे मी काही तुम्हाला सांगितलं ते प्रयत्न करण्यात येतं. म्हणजे चांगल्या गोष्टीसाठी कसा प्रयत्न करायचा, तो प्रयत्न करण्याचा हा भाग मी बोलत होतो. If you practice this, you are practicing according to the Buddha's teaching. तुम्ही जर असं करत असाल तर भगवान बुद्धाच्या शिकवणुकीप्रमाणे तुम्ही वागता. Many times there are monks who talk a lot about suffering. अनेकदा आपण असं पाहतो की भिक्खूगण दुःखाबद्दल जास्त बोलतात. They talk about it so much that it makes you kind of pessimistic. आणि ते एवढं बोलतात दुःखाबद्दल की तुम्ही निराशावादी बनता. When you practice right effort, पण तुम्ही जेव्हा चांगले प्रयत्न करता तेव्हा you'll find out that the Buddha said there is suffering in life, but not life is suffering. म्हणून तेव्हा अशा मनाची अवस्था जेव्हा तुमची होते तेव्हा तुमच्या लक्षात येते की बुद्ध दुःखाबद्दल बोलतात, पण तुम्ही दुःखी व्हावं असं बोलत नाही. And the Buddha also taught us that there is a way to let go of that suffering. आणि मग बुद्धाने हे शिकवलं की हे दुःख कसं तुम्ही दूर करावं. When you practice the way that I just explained to you, you are practicing the way to let go of suffering. आणि मग तुम्ही जेव्हा अशा पद्धतीने आचरण केव्हा करायला लागता तेव्हा मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जे जे काही तुमच्याशी घडते ते जाऊ देत अशा पद्धतीने आचरण करायला लागता. Now, I've been meditating for more than 44 years. मी माझ्या आयुष्यात 44 वर्षापेक्षा ध्यान करत आहे. It took me a long time to find this path. आणि मला खूप वेळ लागला ह्या रस्त्यावर येण्यासाठी. Even as a Buddhist monk, it's taken me a long time to find this path. आणि भिक्खू असताना देखील मी ह्या मार्गापर्यंत येण्यासाठी मला खूप वेळ लागला. How did I find it? मग मी कसं मिळवलं? I found this path by going to the original teaching of the Buddha and seeing what he said. आणि मग मला हा जो मार्ग मिळाला जो शुद्ध तो कुठे मिळाला तर मी भगवान बुद्धाच्या मूळ शिकवणीकडे गेलो तेव्हा. One of the things that I tell people when I teach them meditation आणि जेव्हा मी लोकांना ध्यान शिकवतो तेव्हा एक गोष्ट सांगतो is that I'm going to teach you how to laugh, आणि मग मी त्यांना शिकवतो की तुम्ही कसं हसू शकता, how to smile, कसं स्मित हास्य करू शकता, and how to have fun in life. आणि मग जीवन तुम्ही कसं सुखी करू शकता. Because the more you smile and the more you laugh, the more balance your mind has. जेवढं तुम्ही सुखी असाल, जेव्हा तुम्ही हसत असाल तेवढं तुमचं मन आणि शरीर आणि टोटलच तुमची ऍक्टिव्हिटी किंवा कर्म हे बॅलन्स राहतं.
हे संतुलित राहतं. If somebody comes up to you and they say, I don't like what you're saying, जर तुमच्याकडे कोणी आलं आणि म्हटलं की तुम्ही काय म्हणता ते मला आवडत नाही, what happens in your mind? मग तुम्हाला काय वाटते, तुमच्या मनात काय होते? Tight. तुमचं मन असं टाईट होऊन जाते. I don't like that. मला आवडत नाही ते. So you take that person's anger. ओके. आणि मग त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला राग येतो. You make it your anger. आणि तुम्हाला तुमचा राग असतो तो देखील. And then you throw that back at them. आणि मग तुम्हाला त्या व्यक्तीपासून आलेला जो राग असतो तो तुम्ही त्या व्यक्तीवर झोकता, फेकता. Now you're at war. आणि मग आता तुमचं युद्ध सुरू होते. And you caused this yourself. आणि मग हे कोण घडवते, तर तुम्ही स्वतः हे घडवत असता. And then you say something back to them, and they say something back to you, and now you're really highly emotional, and you're apt to do wrong kinds of effort. आणि आता तर असं होते की आपल्याकडे तो फारच वेगळ्या पद्धतीने युद्ध होते शिव्यांचं. त्यांनी शिव्या वगैरे म्हटलं नाही, मी म्हटलं. ते म्हणतात मग असं सुरू होते तुमचं बोलणं, तिकडून आलेलं बोलणं, आणि मग काय काय सगळं होते ते. Now you're at war, not only with yourself, but with somebody else. आणि एवढंच नव्हे तर फक्त तुम्ही स्वतःच तुम्हाला राग आहे असं नव्हे, तर त्या व्यक्तीबद्दलही तुमच्यात राग आहे, आणि ते सुरू होते मग प्रक्रिया. And finally that person goes away. आणि मग असं होतं, एक अशी स्थिती येते की तो व्यक्ती तुमच्यापासून दूर जातो. What happens in your mind? मग तुमच्या मनात काय सुरू होते? What I said, what they said, what I should have said, I'm right and they're wrong. आणि मग तुमच्या मनात काय सुरू होते? मी काय म्हटलं, त्या व्यक्तीने काय म्हटलं, माझं चुकलं काय, त्याचं चुकलं काय, त्याने काय केलं, मी काय केलं, अशा अनेक प्रकारचे विचार आपल्या डोक्यात सुरू होतात. And a little while later, your mind says exactly the same thing, just like it's on a tape deck. आणि मग काही वेळाने हे तर सुरूच राहते ही प्रक्रिया. Same words, same order, everything. आणि तशाच पद्धतीने तेच विचार, त्याच विचाराची पुन्हा प्रवृत्ती वगैरे वगैरे घडत जातं. Then you see another person, what do you talk about? आणि मग तुम्ही हेही बघता की माझ्याबद्दल दुसरी व्यक्ती काय बोलते अजून. How you don't like that person. आणि मग ती व्यक्ती ज्याच्याशी तुमचं झालं सुरुवातीला, ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला कशी आवडणार नाही हे तुमचे पुन्हा प्रयत्न सुरू होतात. Then you go home. आणि मग असं होत असताना तुम्ही घरी जाता. And you tell everybody, leave me alone, I had a bad day. आणि मग तुम्ही घरी गेल्यावर आपल्या घरातल्या लोकांना सांगता की माझ्याशी बोलू नका, मला एकट्याला राहू द्या, मला फार वाईट आज प्रसंग आला. And then you go to bed and try to sleep, but you don't sleep very well. आणि मग तुम्ही झोपी जाता आणि बेडमध्ये तुम्ही झोपण्याचा प्रयत्न करता पण झोप येत नाही. You wake up the next morning and you don't feel very good. आणि मग दुसरा दिवस तुमचा जो निघतो तो काही सुखाचा नसतो, तो काही चांगला निघत नाही. Now, you caused that suffering to yourself. आणि मग बनते म्हणतात की हे सगळं झालं ते कशामुळे, तर तुमच्या स्वतःच्या कर्तृत्वामुळे हे सगळं झालं. It was your choice to fight back with that person you don't like. ही तुमची संवेदना होती, ही तुमची आवड होती की त्या माणसाशी भांडणे वगैरे होते. What the Buddha teaches us, परंतु भगवान बुद्ध आपल्याला शिकवतात, instead of taking somebody else's anger and making it yours, he said you practice compassion. मग बुद्ध काय शिकवतात, बनते म्हणतात की दुसऱ्या व्यक्तीचा राग मनात घेतल्यापेक्षा आपण त्याच्यावर मैत्री करणं शिका. Now, what's the definition of compassion? मग आता मैत्रीची काय व्याख्या आहे? Seeing another person in pain. दुसरा व्यक्ती दुःखात आहे हे पाहणे, allowing them the space to have their own pain. आणि मग त्याचं दुःख कसं आहे हे आपण ओळखणे आणि त्याला तशाच पद्धतीने पाहणे, and radiate loving kindness to that person. आणि अशा अवस्थेत जेव्हा आपण त्या व्यक्तीला पाहतो तशा वेळेला त्याच्यावर तुम्ही प्रेम करणे, दया करणे, मैत्री करणे. That is a definition of compassion. आणि ह्याला
कंपॅशन म्हणजे अतिशय उच्च मैत्रीची व्याख्या म्हणतात. When you see another person that's angry, तुम्ही जेव्हा दुसरा अजून व्यक्ती रागात आहे असं जेव्हा पाहता, if you have compassion in your mind, you know how much they are suffering. आणि मग तुमच्या मनात जर कंपॅशन असेल, मैत्री असेल, तर तुम्ही जाणता की तो माणूस किती दुःखात आहे. You know what it feels like to be angry, and it's not a pleasant feeling. तुम्हाला माहिती आहे, आपल्याला ते कळतं की बाबा एखादा माणूस दुःखात असणे किंवा रागात असणे चांगली गोष्ट नाही, हे तुम्हाला माहित आहे. So, when you see that angry person, instead of getting angry at them back, you radiate loving kindness to them. अशी जेव्हा परिस्थिती येते की एखादी व्यक्ती तुमच्यावर रागवत आहे, तर तुम्ही न रागवता त्याच्यावर तुम्हाला मैत्री कशी करता येईल, त्याला प्रेम कसं करता येईल हे करायचं. Now you're going to see a true miracle happen. आणि इथे मात्र आता एक नवीनच अशी गोष्ट निर्माण होते की ज्याला तुम्ही चमत्कार म्हणू शकता. When you radiate loving kindness to that person, they stop being so emotionally upset. आणि अशी व्यक्ती की जी दुःखात आहे किंवा जी रागात आहे, त्याच्यावर जेव्हा तुम्ही प्रेम करायला लागता, तर तो माणूस किती, त्याची अवस्था काय होते. And then before long they start talking to you with a sweeter voice. आणि मग नंतरची जी प्रक्रिया घडते की जी व्यक्ती रागावलेली असते ती न रागावता तुमच्यावर प्रेम करायला लागते. Now that's a miracle. आणि हे नाही मिरॅकल नाही का, हे आश्चर्य नाही का की जी व्यक्ती रागात आहे त्याला तुम्ही प्रेम केल्यानंतर ती व्यक्ती देखील तुम्हाला प्रेम करायला लागते. That's truly magical. आणि हाच खरा चमत्कार आहे असं म्हणतात. And quite often, by the time that person is ready to go someplace else, you will start laughing with them. आणि एवढंच नव्हे तर तो व्यक्ती तुमच्यापासून दूर जाण्यापेक्षा तो तुमच्या समोर हसायला लागतो. And it's your choice. आणि मग ही तुमची चॉईस असते. You can either fight back and get angry and upset yourself and cause yourself pain. मग हे तुमच्यावर अवलंबून आहे, त्या माणसावर रागवायचं की प्रेम करायचं. आणि रागवलं तर तुमचं काय होईल ते बघायचं. Or you can have compassion towards that person and radiate loving kindness to them. किंवा मग त्या माणसावर प्रेम करायचं आणि आपला प्रेमाचा जो झरा आहे तो त्याच्याकडे पूर्णतया द्यायचा. The Buddha said hatred can never be overcome by hatred. भगवान बुद्धाने म्हटलेलं आहे, आपल्याला माहित आहे की राग हा रागाने शांत केला जात नाही, शमवला जात नाही. Hatred can only be overcome by loving kindness. आणि जर राग द्वेष, ज्याला हेट्रेड म्हणतो इंग्लिशमध्ये, द्वेष जर कमी करायचा असेल, त्याला नष्ट करायचा असेल, तर तो फक्त प्रेमानेच नष्ट करता येतो. And this is an eternal law. It's not a Buddhist law. आणि हा काही बौद्ध नियम नाही, तर हा नैसर्गिक नियम देखील आहे. One of the magical things about the Buddha's teaching is he teaches us to be more and more human being. आणि भगवान बुद्धाची शिकवण जर काय असेल तर तुम्ही मनुष्य चांगले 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 कसे व्हाल हे ह्या शिकवणीतून आपल्याला कळतं. And as you practice with meditation, आणि जसं जसं तुम्ही ध्यान करू लागता, you will become more and more human being like. आणि तुम्ही जास्तीत जास्त मनुष्यत्व तुमच्यात यायला लागतं. You won't have so many angry thoughts. आणि मग तुमच्यात रागाचा कुठलाही विचार येऊ शकत नाही. You won't start cursing at other people मग लोकांचं वाईट हो असंही तुमच्या डोक्यात येत नाही. because they don't agree with what you're saying. कारण त्याचं कारण असं की लोक काय म्हणतात त्याचा तुम्ही विचारच करत नाही. तुमच्या मनाची जी व्यवस्था आहे, चांगली अवस्था आहे तीच ठेवता. If you want to affect the world around you in a positive way, जर तुमचं जीवन तुम्हाला अगदी पॉझिटिव्ह पद्धतीने किंवा ज्याला आपण म्हणतो की परिशुद्ध पद्धतीने करायचं असेल, the way to do that is bring up a memory of something that happened that you really, really loved. आणि मग असं जर तुम्हाला तुमचं मन शुद्ध करायचं असेल, चित्त शुद्ध करायचं, अशा पद्धतीने मग तुम्ही करू शकता की एखादा असा प्रसंग आठवा की ज्या प्रसंगात तुम्ही नेहमी आनंदी असता किंवा होता. The first time you held a little baby in your arms, how did your heart feel?
अगदी सुरुवातीला तुमच्या हातात एखादी लहान मूल किंवा बाळ येतं तेव्हा तुम्हाला काय वाटतं? That feeling is the feeling of loving kindness. आणि ही जी फिलिंग असते किंवा हे जे वाटणं असते हे खरं वाटणं प्रेमाचं. Bring that feeling up. ही चेतना किंवा ही भावना तुमच्यात आली पाहिजे. Now, make a wish for someone's happiness. आणि म्हणून अशी इच्छा ठेवा की कोणीतरी सुखी व्हावं. Feel that wish. अशा पद्धतीने विचार करा. May you be happy. तुम्ही सुखी व्हावं. Do you know what it feels like to be happy? तुम्हाला सुखी व्हायचं आहे ना? Then bring that feeling up and put that feeling in your heart. आणि तुम्हाला जर सुखी व्हायचं असेल तर तशा पद्धतीची ती संवेदना आहे, वेदना आहे तुमच्यात आणा. This takes practice. आणि ते आचरणात आणा. But it gets a lot easier as you go. परंतु जसं जसं तुम्ही पुढे जाल या प्रक्रियेत तसं ते सोपं व्हायला लागतं. The more you can bring up that feeling and that wish for happiness for someone around you, the more other people around you will become happy. आणि तुमच्यात ही भावना जशी जशी वृद्धिंगत होते एका व्यक्तीबद्दल तर ते अनेक व्यक्तींबद्दल ती आपल्यामध्ये वृद्धिंगत होत जाते. If you could sit for 5 or 10 minutes तुम्ही जर 5 किंवा 10 मिनिटं जर थांबत असला wishing somebody else happiness, आणि कोणाचं तरी तुम्ही सुख चिंतत आहात, you will see for yourself that this actually does work. आणि मग तुम्ही अनुभव घेऊ शकता की खरोखरच ही गोष्ट तुम्हाला अनुभवाला येते. That is the reason that I was drawn to become a Buddhist. आणि मग ही जर भावना तुमच्यात येत असेल तर तुम्ही समजायचं की तुम्ही बौद्ध होत आहात, बौद्ध बनत आहात. Before I was a Buddhist, I was a Christian. मी बौद्ध बनण्यापूर्वी ख्रिश्चन होतो. They'd have a lot of very nice things that they say, but they don't show you how to do it. त्यांच्याकडे देखील ख्रिश्चन धर्मात देखील अनेक गोष्टी चांगल्या आहेत सांगण्यासाठी, परंतु लोक ते करत नाही, आचरणात आणत नाही. I went to a talk one time. This minister said, you need to develop wisdom. Get good wisdom. आणि मी एका भाषणाला गेलो ऐकायला आणि तिथे मी ऐकत होतो त्या ख्रिश्चन मॉबमध्ये जो बोलत होता तो म्हणत होता की तुम्हाला शहाणपण आलेलं पाहिजे, तुम्हाला शहाणपणा आला पाहिजे, अशावर भाषण सुरू होतं. And then he stopped talking. आणि तो बोलत राहिला व्यक्ती. That's just empty words. आणि ते फक्त असे शब्द, रिकामे शब्द होते. The thing with the Buddha is he didn't have empty words. परंतु भगवान बुद्धाचे शब्द हे रिकामे शब्द नाही. He used these words to show you how to develop. हे शब्द भगवान बुद्धाचे असे आहेत की तुम्ही कसे आचरणात पुढे जाल हे भगवान बुद्ध शिकवतात. Words without action is just philosophy. आणि म्हणून शब्दच फक्त शब्द असतील आणि त्याच्यावर जर कुठलं आपलं आचरण नसेल तर ती फक्त तत्वज्ञान म्हणून राहते. The Buddha's teaching is not philosophy, it's real. आणि म्हणून भगवान बुद्धाची शिकवण ही फक्त तत्वज्ञान नव्हे तर ते आचरणाची बाब आहे. If you start radiating kindness to one of your family members that's being angry with you at that time, you'll see the change that happens. आणि मग तुम्ही घरात असताना एखाद्या व्यक्तीवर तुम्ही रागावला आणि नंतर तुम्ही रागावल्यानंतर जर प्रेमाची भावना तुमच्यात आली आणि तुम्ही फक्त प्रेमच देत आहात तर तुम्हाला कळू लागते की ती व्यक्ती कशी बदलत आहे. And the more you practice this, the more you see change not only in people around you, but you see change in yourself. आणि हे करत असताना तुमच्या भोवतालचे लोक तर बदलतातच पण तुम्ही देखील बदलू लागता. You learn to let go of emotional upset. आणि म्हणून तुमची जी मानसिक अवस्था जी असते, जी दुखी असते ते तुम्ही घालवता. And you learn how to develop a mind that has nice balance in it. आणि ह्या माध्यमातून मग तुमच्या मनाची समतोल कसा होईल हे शिकता. Sometimes there's people that are very angry with each other. आपल्याला आपण बरेचदा पाहतो की एकमेकाबद्दल बरेच
रागावतात लोक. And they come to me and they start complaining about each other. आणि मग माझ्याकडे असे काही लोक येतात आणि ते एकमेकाबद्दल बोलू लागतात आणि ते कंप्लेन करतात एक दुसऱ्याबद्दलची. I don't try to get in the middle of that. आणि मग अशा भांडणात मी काही पडत नाही, मी त्यांना समजून सांगत नाही. I'm smarter than that. मी त्यांच्यापेक्षा हुशार असतो. But I start radiating loving kindness to both of those people that are fighting with each other. परंतु हे जे दोन भांडणारे व्यक्ती असतात त्यांच्याकडे मी त्यांच्या मध्ये पडत नाही, परंतु तुम्ही दोघांनाही सारखं प्रेम करतो आणि त्याच्यानंतर काय होतं ते सांगते. In 1 or 2 minutes, they एक दोन stop fighting. मिनिटातच ते थांबतात. Then they start talking with each other. आणि काही वेळानंतर असा बदल होतो की ते एक दुसऱ्याशी बोलू लागतात. And they find out that they agree with each other. आणि मग नंतर त्यांच्या लक्षात येतात की ते एकमेकाचं ऐकू शकतात. What they were angry about was just something that happened in their own head. आणि मग त्यांच्या लक्षात येतं की जे काही राग त्यांच्या मनात आला तो त्यांच्या डोक्यामधला होता. After a couple of minutes, then they start laughing. आणि मग काही वेळाने ते हसूही लागतात. And then they say, "Thanks, Bante. I'll see you later." आणि मग थोडा वेळाने ते म्हणते आम्ही तुमचे आभारी आहोत, भेटूया. And I haven't said a word. आणि मी एकही शब्द बोललेलो नसतो तोपर्यंत. All I did was wish them happiness. मी काय केलं असेल तर मी अशी इच्छा केली की ते सुखी राहावं. So that you see, the smile is really, really important because it helps your mind to become joyful. आणि म्हणून हसणं किती महत्वाचं आहे, कारण तुमचं मन अतिशय आनंदी होते. म्हणून When you're walking from one place to another, what are you doing with your mind? आणि जेव्हा आपण एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जातो तेव्हा तुमचं मन काय करते? Thinking about this, thinking about that, not really paying attention to what you're doing or where you're going, right? तुम्ही जाताना, बोलताना, चालताना, तिथे जाईपर्यंत त्या जिथे तुम्हाला जायचं तिथे जाईपर्यंत हे अनेक प्रकारचे विचार तुमच्या मनात असतात. Instead of doing that, why don't you try walking, smiling, wishing somebody happiness? आणि हे केल्यापेक्षा इकडचे तिकडचे विचार भरकटत राहिल्यापेक्षा तिथे पोहोचेपर्यंत ते न करता जर तुम्ही तुमच्या त्या तंद्रीत सुखाच्या आणि सुखवर्धक मनाच्या त्या अवस्थेत तुम्ही जागरूकतेत राहिलात तर किती चांगलं. This is scientifically to be true. आणि हे विज्ञानाने देखील सिद्ध केलेलं आहे. There's machines that can that can measure the energy coming out of your head. आणि हे विज्ञानाने देखील सिद्ध केलेलं आहे. तुमच्या शरीरात ज्या म्हणजे तुमच्या डोक्यावर जे विशिष्ट यंत्र लावून तुमच्या मनात काय होते, तुमचे विचार कोणते आहेत, कशा आहेत, सुखद आहेत की दुःखद आहेत, हे मशीनच्या सहाय्याने आता आपल्याला सिद्ध करता येते. And they measure how far that energy goes. आणि मग ही जी एनर्जी आहे, ऊर्जा आहे तुमच्या त्या विचारातून आलेली आहे, ती किती दूर जाते हे देखील लोकांनी सिद्ध केलेलं आहे. It goes out 500 feet. आणि मग ती 500 फुटापर्यंत जाते. So everybody within 500 feet of you, if you're radiating loving kindness, आणि तुम्ही जर प्रेमाच्या भावना निर्माण करत असाल तर 500 फुटापर्यंत ह्या ज्या प्रेमाच्या भावना आहेत त्या अशा फिरत असतात. is affected by that feeling. आणि प्रत्येक माणूस किंवा व्यक्ती त्या फिलिंगने अफेक्टेड होते. सर्व उपासकांना सूचना आहे, सर्वांनी खाली बसावं. सर्वांनी खाली बसा, असा गोंधळ नका करू. कारण एवढे मोठे देश विदेशातील भिक्खू आलेले आहेत, अतिशय महत्वाचा विषय सांगू लागले आपल्याला. हॅलो, बाहेरचे जे पेंडॉलच्या बाहेर आहे, पुस्तकाच्या दुकानावर उपासक आहेत, मध्ये या बरं जरा. पुस्तकवाल्यांना थोडी विनंती आहे. आणि कसं माहितीये का, आपण धम्मपरिषदेसाठी आलेलो आहोत. कुछ लेके जाने का है. तुम्ही सर्व आतमध्ये या. हॅलो, तुम्ही सर्व बाहेरचे लोक आतमध्ये या, नाही तर मग गाडीत बसून घराकडे जा. हॅलो, स्टॉल वाल्यांना सूचना आहे, सर्व स्टॉल वाल्यांना सूचना आहे की उपासकांना पेंडॉलकडे पाठवा. एवढा मोठा महत्वाचा विषय चालू आहे.
भंतेजी का आपल्याकडे बार बार येणार आहेत का? आणि म्हणून आपण सर्वांनी खाली बसा. एकदा घोषणा द्या बरं. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा. नाही, तुमच्या आवाजावरून लक्षात आलं की आता भूक लागल्या. जेवलं नाही? जेवल्यावर तुम्ही तिकडे काय जाता? तिकडे जेवण नाही. आणि सर्वांनी जरा आवाज द्या. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा. आणखी जोरानं. हा मंडप फाटला पाहिजे. मंडपाला लावला नाही पाहिजे पुढच्या वर्षी मंडप. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा. बौद्ध धम्माचा. बौद्ध धम्माचा. धम्मध्वजाचा. धम्मध्वजाचा. आता पाठीचा कणा ताट ठेवा. पाठीचा कणा ताट ठेवा. कारण आहे ना, भंतेंचं धम्मदेशना प्रवचन ऐकताना तुम्ही जर कमरेत असं ढिल्ल बसलात ना, असं लोच बसलात की माणसाचं मन आळसी बनते. आळसी आळसी बनलेलं मन माणसाला चांगलं काम करू देत नाही, प्रवचन ऐकू देत नाही. मग बहाणा करते. पाणी पिण्याचा बहाणा, भाकर खाण्याचा बहाणा, अनेक अनेक बहाणे करते. आणि मग पाठीचा कणा ताट ठेवा. असं ताट बसायचा. मान सरळ ठेवा. आणि भंतेजी काय बोलतात याकडे बारकाईने लक्ष द्या. ठीक आहे ना? आणि प्लीज जाऊ नका आता. ज्यांना जायचं असेल तर एक एक जा, सगळेच जाऊ नका. म्हणजे कळतं की बाबा कोणी कुठे काय प्रॉब्लेम आहे. प्लीज प्लीज. ओके. I want you to try an experiment. म्हणते म्हणतात की मी तुम्हाला आता प्रत्यक्ष अनुभव घ्यायला सांगतो. प्रयोग करायला सांगतो. I want you to try to smile all day. आणि मग मला तुम्हाला असं शिकवायचं होतं की तुम्ही दिवसभर कसं सुखी राहणार आणि हसणार. I don't care if it's a real smile or a fake smile. आणि मग ते हसणं खोटं आहे की खरं आहे तेही मला काही समजून घ्यायचं नाही. Psychologists have proven that even a fake smile helps your mind be uplifted. म्हणून मानसशास्त्रज्ञ जे लोक आहेत त्यांनी हे देखील सिद्ध केलं की तुम्ही खोटं जरी हसला तर काही वेळेला खरोखरच हसू लागता. And see what happens to people around you when आणि you मग बघा smile. तुमच्या भोवती काय घडतं ते. The more you can smile, the more you help other people to be happy. जितकं तुम्ही हसाल तितके बाकीच्या तुमच्या भोवती हसतील. Meditation, as taught by the Buddha, has 3 parts to it. भगवान बुद्धाने जे ध्यान शिकवलं त्याचे 3 महत्वाचे अंग आहेत. One is practicing your generosity. पहिलं त्यातलं जे अंग म्हणजे दया करणे. What does that mean? त्याचा अर्थ काय? That you have to give to monks? त्याचा अर्थ हा नाही की फक्त भिक्खूंना दिलं पाहिजे. Well, we need the support, so yes. आणि ही गोष्ट खरी आहे की आम्हाला तुमचा सपोर्ट पाहिजे. तुम्ही ते असेल तर ठीकच आहे. That you help other people? पण तू तेवढंच न पाहता तुम्ही दुसऱ्या लोकांना देता की नाही. That you practice your smiling and give your smile away. आणि म्हणून तुम्ही हे शिकलं पाहिजे की तुम्हाला दुसऱ्यांना हसणं देखील कसं देता आलं पाहिजे. See what happens with the people around you. तुम्ही हे बघा, ह्याचा प्रयोग करा. तुमच्या बाजूलाच करा प्रयोग. पण आता मध्येच करू नका, नाही तर हसत राहा. If you like that, then do it all the time. आणि जर तुम्हाला हे खरं वाटलं की तुमच्या हसण्यामधून लोक हसण्याचा अर्थ सुखी होणे. तुमच्या सुखी असण्यात आणि हसण्यात जर दुसरे होऊ शकतात तर तो प्रयोग सिद्ध झाला असं तुम्ही मानायचं. Now there's 4 parts to smiling. आणि मग ह्या हसण्याचे देखील 4 प्रकार आहेत. Smile in your mind. पहिलं तर आपण आपल्या मनातच हसणे. Smile with your eyes. मग डोळ्यातून हसणे. A little smile on your lips. आणि मग ओठाच्या माध्यमातून देखील हसणे. And smile in your heart. आणि ज्याला तुम्ही हृदय म्हणतात तिथून देखील हसणे. असे 4 प्रकार. If you do this for 1 week, आणि हे जर तुम्ही 1 हप्ता केलं and you sincerely smile as much as you can remember, आणि तुमचे जर हसत राहिला असंच पद्धतीने अनेक वेळपर्यंत, you will start to notice personality differences in yourself. आणि आपल्यामध्येच मग आपण कसे बदलतो ते आपल्याला कळायला लागेल. Your mindfulness will get much sharper. म्हणून आपलं जे जागरूकता आहे ती जास्त पुढे चांगली होईल. Other people will smile back at you. आणि शक्यता आहे की काही लोक तुमच्याकडे हसतील.
If strangers see you smile, जर तुमचा एखादी व्यक्ती अपरिचित आहे आणि त्याने जर तुमचं हसणं पाहिलं, they want to come up and talk with you. शक्यता आहे की काही लोकांना तुमचं हसणं आवडेल आणि तुमच्याशी येऊन बोलतील देखील ते, And this can be quite fun. आणि तुम्हाला त्यात मजाही वाटेल कदाचित. If you can't smile, जर तुम्हाला हसता नाही आलं, then laugh. मग जर हसता म्हणजे असं स्माइल करता नाही आलं साधं, तर जोरात हसा. Now, doesn't that sound a long way from everything in Buddhism is about suffering? आणि मग बौद्ध धर्मात जे आपल्याला दुःख वाटते, बौद्ध धर्म आपल्याला शिकवतो की दुःख कसं आहे, तर तुम्हाला असं नवल वाटत नाही ना की बौद्ध धर्मात फक्त दुःखच नाही तर सुख देखील खूप आहे, आनंद देखील खूप आहे. The Buddhas taught us that we are the happy ones. आणि म्हणून भगवान बुद्धाने शिकवलं की आपण सुखी लोक असे आहोत, सुखी आहोत. So the more you smile, the more happy you become. जेवढं तुम्ही जास्त असाल तेवढे तुम्ही सुखी व्हा. This is not a maybe. This is for real. आणि हे काही असं घडू शकणे नाही, तर हे खरोखर गोष्ट होऊ शकते असं आहे. There was a time that I got very angry with someone. एक असा काळ होता की मी एका माणसाशी खूप रागावलो, एकावर खूप रागावलो. मी म्हणजे हे And I was walking around and I was walking very hard. आणि मी असं जोरात चालत होतो आणि पाय दाबून असं चालत होतो रागात. And then I had the thought, this person doesn't know what they're doing, and it made me laugh. आणि मग माझा राग त्या माणसाला कळत नव्हता आणि मग मला हसू आलं. Why should I be angry because he was dumb? आणि मी का रागावं मला वाटलं नंतर, कारण त्याला ऐकूच येत नव्हतं काही. And what I saw happen was my mind went from I'm mad and I don't like it. आणि मी असं का करत होतो, तर तो व्यक्ती जो काही करत होता तर ते मला आवडत नव्हतं आणि तो असं का करतो ते मला समजतही नव्हतं म्हणून. To it's only this anger. I can let that go. आणि मग मला जेव्हा कळलं की हा फक्त राग आहे, मी त्याला जाऊ द्यावं. Anytime you can laugh with yourself about how crazy mind can be. आणि बरेचदा असं होतं की आपणच आपल्या मनात जेव्हा विचार करतो तेव्हा आपल्याला वाटतं की आपलं मनच असं कसं आहे. The more you purify your mind. आणि जेव्हा आपण मन शुद्ध जास्तीत जास्त करत जातो तेव्हा. An interesting thing, when you were 3 or 4 years old, समजा तुम्ही लहान आहेत 3 किंवा 4 वर्षाचे, were you angry all the time? Were you emotional all the time? Or were you having fun? आणि मग अशा वयात तुम्ही आहात 3-4 वर्षाच्या, तर तुम्ही असा कधी अनुभव घेतला का की तुम्ही हसतच आहात किंवा रागातच आहात नेहमी, किंवा तुम्ही भावनावश होऊन काही करत आहेत, असं काही होतं का प्रत्येक वेळा? त्या गोष्टी होतात का? When was it that somebody came up to us and said, life is supposed to be serious and you have to be serious? आणि कधीतरी असं तुम्हाला वाटते किंवा कोणी म्हटलेलं असेल की जीवन हे अतिशय दुःखदायी आहे किंवा सिरियस आहे असं तुम्हाला वाटते. It's your choice whether you're serious or you have fun. हे तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही दुःखी व्हावं की सुखी व्हावं. The more you laugh with yourself about how crazy mind can be, the easier it is to have joy arise. आणि तुमच्या मनाच्या अवस्थेवर तुम्ही अवलंबून राहता. तुमच्या मनाची अवस्था जर चांगली असेल, सुखदायक असेल, तर तुम्ही जास्त सुखी बनता, नसता दुःखी राहता. A real interesting thing that you need to know is that the Buddha was criticized because he said things in such a simple, easy to understand way. आणि नवन म्हणजे भगवान बुद्धांनी एवढं सोप्या भाषेत सांगितलं की गोष्ट कशी सोपी करून शिकता येते, ते अनेक लोक कठीण करून सांगतात. I'm giving you a very simple, easy to practice lesson. आणि मी तुम्हाला अतिशय लहान गोष्ट शिकवतो, सांगतो, जी तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, अनुभवू शकता. And it's up to you to see whether it works or not. आणि बघा ती गोष्ट तुम्हाला करता येते की नाही.
I know it works. मला माहित आहे, मी अनुभवलं की कामी येते तसं. The more you can smile and have fun in your life, the more easy everything becomes. तुम्ही बघा, जीवनात जर तुम्ही अतिशय सुखाने राहत असाल किंवा हसरे असाल किंवा सुखद भावना तुमच्यात असेल तर तुम्हाला कळतं की आपलं जीवन किती सुखद आहे. So why don't we laugh and have fun? आणि मग का चांगलं राहायचं नाही, का हसायचं नाही, का सुखी राहायचं नाही. If you've gone to school and you had a favorite topic, did you do well in that schoolroom? जर तुम्ही शाळेत जात असाल आणि तुमच्या आवडीचा एखादा विषय असेल तर तुम्ही सुखी होत नाहीत का, तुम्ही तो चांगला करत नाही का. Of course you did. ऑफकोर्स तुम्ही अर्थातच तो जास्त करता. Why? आणि का असं, Because you had fun doing it. कारण तुम्हाला तो आवडत असतो म्हणून तो विषय तुम्ही तो आवडीने करता. Who said we're supposed to be serious? आणि मग तुम्हाला असं वाटतं की कोण म्हणते की हा विषय फार कठीण आहे. Why don't we have fun? आणि मग का आनंदी राहायचं नाही. Why don't we laugh and give our laughter away? आणि मग का हसायचं नाही आणि लोकांना का हसवायचं नाही. Why don't we smile and give our smile away? आणि आपण का स्मित हास्य करायचं नाही दुसऱ्यांनाही तसं करू द्यायचं नाही. That is part of meditation. आणि हा ध्यान करण्याचा देखील प्रकार आहे. The second part of meditation दुसरा जो भाग आहे ध्यानाचा तो हा is taking and keeping the 5 precepts. महत्वाचा आहे. जे की जे 5 पंचशील आहेत ते देखील आपण आचरणात आणणे आवश्यक आहे. तो ध्यानाचा एक भागच आहे. Don't kill living beings on purpose. कोणालाही मारू नका, हत्या करू नका. Don't take anything that's not given to you. तुम्हाला जे दिलं नाही ते घेऊ नका. No stealing. म्हणजे चोरू नका. No wrong sexual activity. आणि मग कुठल्याच प्रकारच्या कामुक गोष्टी आहेत त्या करू नका. Wrong sexual activity means आणि कामुकता, पण चुकीची कामुकता कशाला म्हणतात. no sexual activity with another person's mate. आणि दुसऱ्यांचा कोणी जो दुसऱ्यांशी संबंधित जी व्यक्ती असेल, स्त्री किंवा पुरुष, जी आपली नाही त्यांच्यासोबत काम असलेले वागायचं नाही किंवा तसं करायचं नाही. No sexual activity with someone that's too young, still under आणि the एवढेच care नव्हे of तर जे parents. लहान असतील त्यांच्या बाबतीत असं वागू नये. It doesn't mean no sexual activity. ह्याचा अर्थ हा नाही की तुम्ही कामुकता ठेवू नये. It means that if you have sexual activity with anyone else and there's pain, that is breaking the precept. आणि मग हा कायदा आपण तेव्हाच तोडतो किंवा ते शील आपण तेव्हाच तोडतो जर ते ज्याला आपण म्हणतो की And that means pain. अवैचारिक किंवा अवैज्ञानिक असेल आणि इलिगल ज्याला म्हणून तसं असेल तर. That means pain with anyone else that knows. आणि अर्थातच तो जो नियम आपण तोडतो जो सगळ्यांना माहित आहे तो आपण तोडू नये असा त्याचा अर्थ. Okay. Now the next part is don't tell little white lies. आणि बनते म्हणतात की पांढरं खोटं बोलू नका. पांढरं खोटं बोलणं तुम्हाला माहित आहे, सफेद झूट ज्याला हिंदीमध्ये म्हणतात. असं काही नाही, खोटं बोलू नका. म्हणजे जे दिसते लोकांना आणि तरी खोटं बोलतो त्याला पांढरं खोटं बोलणं असं म्हणतात. Don't tell any lies. कुठल्याही पद्धतीचा खोटेपणा करू नका, बोलू नका. Now I've had some students that they tell me I have to lie because I'm a salesman. आणि मग माझ्याकडे काही लोक येतात आणि म्हणते तुम्ही काय म्हणता, म्हणजे ह्यांना म्हणतात आम्हाला धंदा करावा लागतो, म्हणतात आम्हाला बिझनेस करावा लागतो, आम्हाला खोटं बोलावंच लागते. मग म्हणते काय म्हणतात. And I ask them how many times do they have somebody come back and buy something from me if they lied. आणि मग म्हणते म्हणतात की तुम्हाला किती वेळ असं वागावं लागतं की मी खोटं बोलल्यामुळे सगळे लोक येतात माझ्याकडे. म्हणजे असं कितीदा खोटं बोलले म्हणजे लोक तुमच्याकडे येऊन वस्तू घेतील विकत. The more you stop telling things that aren't true, the more people will trust you. जी गोष्ट लोकांच्या आवडीची नाही पण लोकांना ती पसंत पडते त्या पद्धतीने लोक तुमच्याकडे येतील.
म्हणजे तुम्ही खोटं बोललात म्हणून येतील असं नव्हे. This is not a maybe. आणि ह्याच्यात देखील मे बी हा जो शब्द आहे म्हणजे होऊ शकते, शकणे वगैरे काही नाही. If you tell somebody a little white lie, your mind very quietly says, I shouldn't have said that. जर मी खोटं बोलत असेल तर माझं मनच मला सांगते की मी ते तसं खोटं बोलायला नव्हतं पाहिजे. And you start getting a guilty feeling. आणि मग आपल्यालाच आपल्याबद्दल वाईट वाटायला लागते, गिल्टी फिलिंग वाटायला लागते. But you forget it for a while. अर्थातच काही वेळ तुम्ही विसरून जा त्याला. But that always comes back at you in one negative way or another. परंतु ते तिथेच थांबत नाही, पुन्हा तुमच्याकडे ते येतं. Next one is don't try to divide one group of people from another. आणि दुसरी गोष्ट करू नका की एका ग्रुपला दुसऱ्या ग्रुप पासून तोडू नका. ते बनते म्हणतात, समजून सांगतील. The next one is no cursing. आणि दुसरं अजून की तुम्ही कोणालाही शाप देऊ नका. आपल्यात तो फार प्रकार आहे, त्याचं असं हो, त्याचं म्हणजे काय काय ते बनते फार सांगतात वगैरे वगैरे. No using foul language. आणि दुसऱ्याला वाईट वाटेल अशी वाचाही वापरू नका. And the last part of this is no gossip. आणि दुसरी महत्वाची की एकमेकाबद्दल चहाळी चुगली करू नका. What is gossip? आणि मग चहाळी चुगली, बरोबर. हां, चुगली चहाळी म्हणजे काय? It's making up stories that you know are not true and saying that like it is true. आणि मग हे चुगली चहाळी म्हणजे काय तर तुम्हाला माहित आहे की हे वाईट आहे, परंतु ते वाईट नसून चांगलं आहे असं म्हणणे म्हणजे चुगली करणे किंवा चहाळी. Now the last precept is not taking drugs or alcohol that dull your mind. आणि मग पाचवी जी गोष्ट महत्वाची आहे ते म्हणजे पंचशील मधली की तुम्ही कुठल्याही प्रकारची दारू किंवा तत्सम पदार्थ ज्याच्यामुळे मनची मनस्थिती वाईट होते ते करायचं नाही. Now I've told you I'm a meditation teacher. आणि मी तुम्हाला सांगितलं की मी ध्यानाचा गुरुजी आहे, ध्यान शिकवतो. People that drink alcohol or they take drugs, if they come and do meditation, I know that problem as soon as they walk in the door. आणि मग माझ्याकडे जे लोक असे येतात जे दारू पिणारे असतात किंवा गांजा चरस, त्याला ड्रग्ज म्हणतो आपण, असे औषध नाही, असे लोक जे माझ्याकडे येतात तर ध्यान करताना त्यांना काय काय प्रश्न निर्माण त्यांच्यात होतात तेव्हा जेव्हा ते ध्यान करतात त्याचा अनुभव मला आहे. Their minds are very dull. आपल्याला लक्षात येते, माझ्या लक्षात येते की त्यांचं मन अतिशय डल असते, बद्ध होते. And if they're serious about doing meditation, they have to stop doing that. आणि अशी वेळ येते की ह्या लोकांसोबत की ध्यान करता करता त्यांना ध्यान आवडत नाही, ते सोडून देतात. Now, this is real important that you keep the precepts without breaking them. आणि मग हे तुम्ही जर करत असाल तर तुम्ही कुठल्याच पंचतत्वापैकी तत्व तुम्ही तोडत नाहीत असा त्याचा अर्थ. These are not commandments by the Buddha, they're suggestions so your life can become more easy and happy. आणि भंते म्हणतात की भगवान बुद्धाने ह्याला काही रूल बनवलेले नाही, नियम बनवलेला नाही, पण ते तुमच्यावरच अवलंबून आहे. ते तोडलं नाही तर तुम्ही सुखी व्हाल आणि तोडलं तर काय होते तुम्हाला माहित आहे. पण असा रूल नाही की तुम्ही हे केलंच नाही पाहिजे किंवा हे केलंच पाहिजे, ते तुमच्या मनावर आहे. चांगलं केलं चांगलं. Keeping the precepts is a kind of protection for you. तुम्ही जर शिलाचं पालन केलं तर तुमचं संरक्षण होईल सगळ्याच अर्थाने. You will only die a natural death. You will not die in an accident. आणि मग तुम्ही जर हे शिलाचं पालन केलं तर तुमच्यापैकी कोणी हे ऍक्सिडेंट मध्ये मरणार नाही. You're not going to get hit by a car and die. कुठलेच कार तुम्हाला मारून तुम्ही मराल असं कधीच होणार नाही. This is for real. आणि ही गोष्ट खरी आहे. And the Buddha talked about the great benefit of keeping the precepts for your whole life. आणि मग भगवान बुद्ध म्हणतात की जर तुम्ही पंचशीलाचं आचरण केलं तर तुमचे कोणकोणते फायदे आहेत ते बनते सांगतील आता. When you keep the precepts, you will become prosperous.
तुम्ही जर शिलाचं आचरण केलं तर तुमची प्रगती होईल. You'll have more and more friends that truly trust what you say and what you do. आणि मग तुम्हाला असे मित्र मिळतील. म्हणते काही आपल्यासारखं ओरडता येणार नाही माझ्यासारखं. लाईट आल्यावरच. I very much appreciate his teaching. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला जे शिकवलं, जे त्यांना माहीत आहे, पण ते म्हणतात की मला खूप बरं वाटते, आनंद होतो की बाबासाहेबांनी हे सगळं तुम्हाला शिकवलं. The last part of meditation is about sitting quietly by yourself so you can see more closely how mind works. आणि मग ध्यान करत असताना तुम्ही स्वतःच्या अनुभवातून शिकू शकता की तुमचं मन किती शांत होऊ शकते. If you do this enough, you will be able to attain Nibbana in this very lifetime. आणि मग तुम्ही अशा पद्धतीने ध्यान करायला लागलात तर तुम्हाला ह्याच जन्मी निब्बान प्राप्त होऊ शकते. I have many students that have proven me correct. आणि माझे अनेक असे विद्यार्थी आहेत की त्यांना हा अनुभव आलेला आहे. And because they follow these principles, their life has changed and they've become much more happy. आणि म्हणून असे जे माझे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यामध्ये ह्या ध्यानाच्या अवस्थेच्या किंवा ध्यानाच्या माध्यमातून त्यांचं संपूर्ण जीवनच बदललेलं आहे, असा मला आणि त्यांनाही अनुभव आहे. हो पट्टेकर साहेब, थोडं बाहेर पेंडॉलच्या बाहेर जरा, नाही तर बंद करा ते. इकडे भंतीजीचं प्रवचन चालू आहे. बसा हो उपासक बाबा, बसा खाली. हो टोपीवाले बाबा बसा, बसा खाली लवकर. हो बरं. भंते म्हणतात की तुम्ही काही हा आता ते काही मी म्हणू शकत नाही, पण भंते म्हणतात आता बस ठीक आहे. I wish you all the highest happiness. भंते म्हणतात की मी तुमच्यासाठी सदिच्छा करतो की तुम्हाला अत्युत्तम सुख लाभो. भंते म्हणतात आभारी आहेत आपण भंतेंचे आभार. वी आर थँकफुल टू यू भंते. थँक्यू व्हेरी मच फॉर गिविंग अस धम्मा, लव, compassion and everything. We would follow you. बोला साधु साधु साधु. बुद्धां नमामि, धम्मां नमामि, संघां नमामि.